व्यंकटेश माडगुळकरांचं जर का बनगरवाडी आहे ते कायमस्वरूपी राहणार आहे, पण आज तशी बनगरवाडी किती ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आणि आज त्याचं चित्रण म्हणजे कदाचित बनगरवाडी 2.0 असं व्यंकटेश माडगुळकरांनी वेगळं काहीतरी लिहिलं तर ते वेगळं काहीतरी त्याच्यात त्यांना दिसेल. ऑथेंटिकेटेड रीडिंग इज अ मस्ट. दिस इज व्हॉट आय टेल माय स्टुडंट्स. काहीही वाचू नका. जे गरजेचं आहे, जे व्यवस्थित आहे, जे अभ्यासपूर्वक लिहिलेलं आहे तेच वाचा आणि तेच बिलीव्ह करा. मी कधी अर्धवट कुठलेही पुस्तक सोडलेलं नाहीये. त्याचं कारण का जे लेखक जे लिहितात ते आपल्याला त्या विचारांमध्ये टाकण्यासाठीच ते अर्धवट लिहितात. त्यामुळे मला वाटतं आपलीही ती जबाबदारी आहे की आपण ते पूर्ण वाचावं. लेक्चर संपली आहेत, टीचर निघून गेल्यात आणि क्लासरूम रिकामी आहे. अशा वेळी हातामध्ये चहाचा कप आणि एक पुस्तक, नवं कोरं पुस्तक, ते वाचण्यात किती आनंद असतो. म्हणजे कॉलेज संपून खूप दिवस झाले आणि आज मी पुन्हा कॉलेजमध्ये आली आहे. आपण आहोत रुपारेल कॉलेजमध्ये आणि औचित्य आहे वाचन प्रेरणा दिन. आपल्यासोबत रुपारेल कॉलेजचे शिक्षक आहेत आणि एक विद्यार्थिनी सुद्धा आहे आणि आपण चर्चा करणार आहोत. मुळात तुम्हाला माहिती आहे का वाचन प्रेरणा दिन का साजरा केला जातो? आपले सगळ्यांचे अगदी लाडके व्यक्तिमत्व म्हणजे अब्दुल कलाम, त्यांचा जन्मदिन म्हणून वाचन प्रेरणा दिन साजरा केला जातो. त्यांच्या जन्मदिनाचं औचित्यच, पण त्यांच्यापासूनच प्रेरणा घेण्यासारखं खूप काही आहे. तर आपण सुरुवात करूया. माझ्यासोबत आहे माझी सहकारी साक्षी आणि शिक्षिका. नमस्कार, मी साक्षी रावणंग आणि आज आपण रुपारेल कॉलेजच्या विद्यार्थ्यांसोबत आणि शिक्षकांसोबत संवाद साधणार आहोत. तर आज आपल्यासोबत आहेत इतिहास विभागाच्या शिक्षिका मंजुषा पाटील मॅम, आणि ज्या लॉमध्ये सुद्धा त्यांनी त्यांची पदवी पूर्ण केली आहे. त्यानंतर आपल्यासोबत आहे पृथा राजीवडेकर, जी रुपारेलची प्रथम वर्षाची विद्यार्थिनी आहे. त्यासोबतच आज आपल्यासोबत आहेत मंदार भावे सर, जे IT विभागाचे विभाग प्रमुख आहेत. आज आपण ओरड करतो की नवी पिढी वाचत नाहीये, पण तसं नाहीये. म्हणजे प्रकाशकांकडे गेल्यावर पुस्तकं विकली जात आहेत किंवा नवीन पिढीलाही बरंच ज्ञान असतं. मग त्याचे मार्ग बदललेत का? मग वाचत नाहीये, मग ती का वाचत नाहीये, याबद्दल तुम्ही काय म्हणाल? ती वाचत नाहीत असं मी म्हणणार नाही, पण ते काय वाचतात हे म्हणणं जास्त महत्त्वाचं आहे. प्रकाशकांकडे जाऊन पुस्तकं विकली जात आहेत किंवा त्यांची विक्री होते, चांगली गोष्ट आहे, पण मुळात ती कुठलीही पुस्तकं मुलं घेत आहेत त्याचा आजचा म्हणजे एक तात्कालिक रेफरन्स सोडला तर त्याचा भविष्यकालीन रेफरन्स राहू शकतो का, किंवा त्या पूर्वीच्या गोष्टींसाठी ती रिफर केली जाऊ शकतात का, ह्याचा शोध घेण्याची खरी गरज आहे. आणि मुलं वाचतायत नाही अशातला भाग नाही. म्हणजे मी अनेकांना बघितलं की आता माध्यमं बदलली आहेत. म्हणजे पूर्वी मुलं पुस्तकं म्हणजे आपण हार्ड बाउंड पुस्तकं घेत होतो, त्यावेळी जे आज ते कॉपी घेतात. म्हणजे आम्ही सुद्धा स्टुडंट्सना आम्ही जेव्हा बऱ्याच वेळेला मुलं आमच्याकडून बुक्स मागतात, म्हणजे ती वाचत नाही तशातला भाग नाही, पण मग त्याच्यातून ती किती काळासाठी त्यांच्याकडे ती राहतात हाही एक महत्त्वाचा आहे. की आपल्याकडे घरात पुस्तकं आपण ठेवलेली असतात, सहज हाताळतो, कधी कंटाळा वाटला तर आपण घेतो. मग आज मी बुक घेतलेलं हे नंतर मी किती दिवसानंतर वाचतो आणि किती काळासाठी ते मी माझ्या त्या रिपॉझिटरीमध्ये ठेवतो, हाही एक मुद्दा विचारात घेतला पाहिजे. दुसरं आहे की आज सोशल मीडिया वाढलेला आहे, इंटरनेटचा वापर वाढलेला आहे, त्यामुळे वेगवेगळ्या माध्यमातून पुस्तकं त्यांच्यापर्यंत पोचतात. पण मग बऱ्याच वेळेला असं मला वाटतं की ते पुस्तकांचा फक्त जिस्ट वाचतात का, की बाबा ह्या पुस्तकात अमुक एक कथा विषय आहे, ओके झालं, ठीक आहे, मला कळलं, तेवढं पुस्तक वाचलं, त्यांना आणखीन ही एखादी प्रेरणा मिळते का, की बाबा ह्या पुस्तकात हा कथा विषय असा मांडला आहे, मग ह्या कथा विषयाशी रिलेटेड इतर पुस्तकं आहेत का, हे महत्त्वाचं आहे. माझ्या दृष्टीने पुस्तक वाचणं हा तुमचा क्रॉस रेफरन्सिंगचा भाग असला पाहिजे. तो जितका आनंददायी नुसता तेवढ्या पुरता आहे, तितकाच तो भविष्यकालीन देखील असला पाहिजे. सो मला हे म्हणायचं आहे. ओके, वृत्तपत्रीय वाचनाबद्दल तुमचं मत तुम्ही काय सांगा? वृत्तपत्रीय वाचन हे मुलं म्हणजे आमच्याकडे जी काही मुलं आहेत की जी स्पर्धा परीक्षांची तयारी करतात, ती वृत्तपत्रीय वाचन आवर्जून करतात. पण ते वृत्तपत्रीय वाचन हे माहिती संकलन ह्या दृष्टीने असतं. त्याच्यामधल्या एडिटोरियल्सवरती बोलणं, एखाद्या आलेल्या बातमीचं विश्लेषण करणं, असं करणारी फार कमी मुलं आहेत. जी म्हणजे मी असं म्हणत नाही की आमच्या जनरेशनमध्ये ती खूप होती आणि आताच्या जनरेशनमध्ये कमी झाली. ती तेव्हाही तितकीच कमी होती, आताही तेवढंच पर्सेंटेज आहे. पण आता मुलांचा लेट गो अप्रोच ह्या संदर्भातल्या म्हणजे बातमीचं स्वरूप किंवा बातमीच्या संदर्भातली माहिती ह्याच्या बाबतीत ती मुलं तेवढी ही घेत नाही आहेत जेवढं ती माहिती संकलनाच्या दृष्टीने विचार करत आहेत. अजून एक मुद्दा मला असा हायलाईट करायला आवडेल की आपल्या आईबाबांनी आपल्याला सांगितलं असतं की ह्यांचं वाच, रत्नाकर मतकरेंचा वाच किंवा वि स खांडेकरांचा वाच, पु ल देशपांडेंचा वाच, काळेंचा वाच. आजचे लेखक वेगळे आहेत, जुन्या लेखकांचं आजही वाचलं जातं.
ते कितपत कालसुसंगत आहे आणि काय काय घ्यायला हवं, आजच्या लेखकांचं काय चुकतंय, ते कुठे कमी पडतायत, याबद्दल तुम्ही काही सांगू शकाल का? कारण तुम्ही दोन्ही पिढ्या पाहिल्या आहेत. हो. नाही म्हणजे कालसुसंगत असणं आणि काही आपण ज्याला म्हणतो क्लासिक्स असणं, म्हणजे ते तुमचं कायमच राहणार आहे. की आता व्यंकटेश माडगुळकरांचं जर का बनगरवाडी आहे ते कायमस्वरूपी राहणार आहे. पण आज तशी बनगरवाडी किती ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आणि आज त्याचं चित्रण म्हणजे कदाचित बनगरवाडी 2.0 असं व्यंकटेश माडगुळकरांनी वेगळं काहीतरी लिहिलं तर ते वेगळं काहीतरी त्याच्यात त्यांना दिसेल. सो आजच्या प्रेरणा आणि त्यावेळेच्या प्रेरणा, त्यामुळे क्लासिक्स विल रिमेन क्लासिक्स. फक्त त्याची आज म्हणजे काय म्हणतो ना व्हर्जन 1 व्हर्जन 2 असं रिलेट करणारं लेखन जर का असेल तर त्याच्यासाठी पुन्हा तुमची ओरिजिनल व्हर्जन काय आहे ती सुद्धा बघणं गरजेचं आहे. ते मुलं करणार आहेत का आजच्या घडीला, हा जरा म्हणजे थोडासा एक विचाराचा भाग असला पाहिजे असं मला वाटतं. खरं आहे, म्हणजे आजच्या मुलांना बनगरवाडीतले संबंध सांगितले की खोत वगैरे त्यांना माहितीच नसतं काय आहे. तर ऐतिहासिक कादंबऱ्या हा आपल्याकडे एक आवडता विषय आहे लोकांचा आणि लोक ऐतिहासिक कादंबऱ्या वाचून इतिहास सांगतात. मग संदर्भ ग्रंथ आणि ऐतिहासिक कादंबऱ्या याबद्दल तुम्ही काय म्हणाल? हा प्रश्न मी डे टू डे लेवलला मी फेस करते. कारण की त्यांचे परसेप्शन बिल्ड होतात कादंबरीतून. इट्स अपीलिंग. नॉवेल्स आर अपीलिंग. इफ आय गिव्ह यू अ चॉईस, नॉवेल आणि रेफरन्स बुक, डेफिनेटली द चॉईस विल गो टू द नॉवेल. इट्स अपीलिंग. बट मी परत तेच म्हणणार की त्याच्यातले जे गोष्टी आहे ज्या अपील करायसाठी यूज केलेल्या आहेत त्या फॅक्टशी निगडीत आहेत की नाही, हे आपल्याला आत्ताच्या जगातलं हे सगळ्यात मोठं चॅलेंज आहे. बिकॉज स्टुडंट्स वेन दे कम अप टू मी अँड दे टॉक, मॅडम आम्ही हे वाचलं ते वाचलं, मला त्यांना परत सांगावं लागतं की नाही हे तुम्हाला असं असं वाचावं लागेल, त्याचं पूर्ण सायंटिफिक ॲनालिसिस करावं लागतं. जरी इतिहासाला प्रत्येक जण इतिहासाबद्दल बोलतो, इतिहासकार सोडून जे इतिहासाचं वाचन करतात त्याच्या सोडून सर्वच जण इतिहासावर बोलतात आहे. त्याच्यामुळे ही जास्त जबाबदारी आहे आमच्यावर की इतिहास हा कसा बघायला पाहिजे आणि किती सायंटिफिकली बघायला पाहिजे. ही दररोजची माझी कसरत आहे वर्गात, दररोजची कसरत आहे. And I'm trying to do it as far as possible, to go to their level and try to explain them that this is how you have to separate facts from fiction. Factsला फिक्शनपासून बाजूला करायचं ट्रेनिंग द्यावं लागतं मला, with the help of textbooks and with the help of reference book. This is what I'm doing for my subject. तुमचा दुसरा विषय तुम्ही लॉ म्हणालात. आता लॉ म्हटल्यावर आपलं संविधान आहे, पण त्याच्याबद्दल बऱ्याच लोकांना इन्क्लुडिंग मी सगळं माहिती नाहीये आणि लॉचा अभ्यास करणं म्हणजे अरे बापरे केवढं वाचायचं असं होतं. पण कायदा सगळ्यांना माहिती असायला हवा. मग त्यासाठी आपण वाचन करण्यासाठी मुलांना असं काही सांगू शकतो का? तुमच्या काही संकल्पना आहेत का? सगळ्या विषयांमध्ये आज जे आपला सिलेबस फ्रेम झालेला आहे तो कुठे ना कुठे कोर प्रिन्सिपल्स ऑफ कॉन्स्टिट्यूशनच्या बेसिसवरच फ्रेम झालेला आहे. किंवा नॅशनल पॉलिसी पण आहे ती कोर प्रिन्सिपलला धरूनच आहे. तर इट इज द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ ईच अँड एव्हरी टीचर to bring out to the notice of the students that this is in reference to the constitution which is talking this and this. हा जो moral education and moral values आम्हाला simultaneously instill करावं लागतात. It is all depending upon the teacher. If she is well aware, well read I'm saying, underlining this, then she will be able to bring out the difference. It is not that literature is not teaching that or only my subject is teaching. No, all subjects are having that core principles imbibed in their syllabus. It is the work of the teacher to bring out those in front of the student that how they are in align with the constitution. I believe I have satisfied you to the most. सो आज सोशल मीडियावर बरंच लेखन होत असतं आणि आपण सगळेच सोशल मीडिया वापरतो. तू तर विद्यार्थिनी आहेच. तर तुला कोण आवडतं सोशल मीडियावर लिहिणारं? तू वाचतेस का? खरं जरीही मी जेनझी आणि ह्या पिढीतली असले तरी सोशल मीडियावरती एवढं वाचणं मला फारसं आवडत नाही. त्याचं कारण असं, मला पुस्तकं म्हणजे मी जरी आत्ता वाचायला घेतली असली तरी मला त्याची एक आता सवय लागली आणि त्याच्यातलं जे कॉन्टेंट आहे जो सोशल मीडियावरती, जसं सर म्हणाले की तो खूप एका चौकटात बसवलेला आहे. त्याच्यावरती अजून ते तुम्हाला विचार करायला लावत नाही आहेत. ते स्वतः तो लेखक फक्त त्याला काय म्हणायचं आहे एवढंच लिहिलं जातं, पण जो विचार करण्याची जी प्रक्रिया चालू होते वाचताना ती तिथे होत नाही. त्यामुळे माझं सोशल मीडियावरती वाचनाचा काहीच तसा संबंध आलेला नाही. आता मी म्हणेन की आम्हाला मनोरंजनाची साधनं कमी होती. म्हणजे एक टी व्ही सोडला तर बाकी इंटरनेट वगैरे काही नव्हतं लहानपणी. त्यामुळे आम्ही आपसूक पुस्तकांकडे वळलो गेलो.
पण तू ज्या काळातली आहेस त्या काळामध्ये बरीचशी मनोरंजनाची साधनं असताना सुद्धा तुला वाचन प्रेरणा कुठून मिळाली, ह्याबद्दल काय सांगशील? खरं जसं मी बोलले, मी ह्या वर्षात आपण म्हणूया, मी 8वीत एकदा श्रीमान योगी वाचायला घेतलं होतं. माझ्या शेजारचे आजोबा होते, त्यांनी मला ते दिलं होतं. त्यामुळे ते वाचल्यानंतर मला अर्धवटच वाचलं, पण एक वाचन करावं असं वाटलं. त्याच्यानंतर माझं स्वतःचं शिक्षणाबद्दलचं म्हणजे 11, 9वी, 10वी ह्याच्यामुळे मी वाचनाकडे जास्त वळलेच नाही. नंतर जेव्हा मी आत्ता रुपारेलमध्ये आले आणि मग त्याच्यानंतर जेव्हा मी वाङ्मयची विद्यार्थिनी म्हणून जेव्हा मला ओळखायला लागले लोक, त्यामुळे मला असं वाटायला लागलं की आपण वाचलं पाहिजे. कारण का जेव्हा लिटरेचर किंवा भाषा जेव्हा आपण शिकतो तेव्हा वाचनाची फार जास्त गरज असते. तिथे आपण टेक्निकल गोष्टी काहीच अशा लिहू नाही शकत. त्यामुळे मला वाटतं तेव्हापासून मी सुरुवात केली वाचायला आणि त्याच्यामुळे मला जास्त वाचावं असं वाटलं आणि मला कळायला लागलं, म्हणजे हे माझं वय असं झालं आहे चालू की जिथे मला लेखक काय लिहित आहेत हे मला समजायला लागलं आणि त्याच्यावरती मी विचार करते. तुम्ही आयुष्यात पहिलं पुस्तक कोणतं वाचलं आणि तेच का वाचलं? माझं आयुष्यातलं पहिलं पुस्तक म्हणजे मी फर्स्ट इयरला असताना आमच्या कॉलेजमध्ये आमचे प्रोफेसर्स होते, त्यांनी सांगितलं पहिले तुम्ही जाऊन लायब्ररीत बघा आणि मी R.C. मुजुमदार त्यांचं ॲडव्हान्स हिस्ट्री हे पहिलं पुस्तक वाचलं. मी नॉव्हल नाही वाचलं, मी पुस्तकच वाचलं जे माझ्या विषयाशी निगडीत आहे. माझा दुसरा प्रश्न आहे पृथा तुला. आपण काही पुस्तक अर्धवट वाचतो आणि तिथेच सोडून देतो, दुसऱ्या पुस्तकाकडे जातो. तर अशी काही पुस्तकं तू वाचलीस का की जी अर्धवट वाचलेत आणि सोडलेत? मग ते तुला अर्धवटच सोडून द्यावं का वाटलं? मी कधी अर्धवट कुठलेही पुस्तक सोडलेलं नाही आहे. त्याचं कारण का जे लेखक जे लिहित आहेत ते आपल्याला त्या विचारांमध्ये टाकण्यासाठीच ते अर्धवट लिहितात. त्यामुळे मला वाटतं आपण आपलीही ती जबाबदारी आहे की आपण ते पूर्ण वाचावं. माझा सरांसाठी प्रश्न आहे की तुम्ही कुठलं पहिलं पुस्तक वाचलत आणि तेच का तुम्हाला वाचावं वाटलं? मी जे पहिलं पुस्तक वाचलं ते साधारण वयाच्या 12व्या किंवा 14व्या वर्षी वाचलं, ते म्हणजे श्रीमान योगी. मला माझ्या वाढदिवसानिमित्त मला ते आपण असं म्हणून गिफ्ट मिळालं होतं आणि तेव्हा मी ते पहिल्यांदा पुस्तक वाचलं. त्याची जी प्रस्तावना जी आहे ती कळण्या इतकं माझं वय त्यावेळेला नव्हतं. नंतर पुन्हा जेव्हा वाचलं तेव्हा ती प्रस्तावना आणि मग पुस्तक असा एक वेगळा अनुभव आणखीन मिळाला. मॅम, माझा तुम्हाला पण तोच प्रश्न आहे की काही पुस्तकं आपण अशी अर्धवट वाचून सोडतो, बाजूला ठेवतो. तर तुम्ही असं कुठलं पुस्तक अर्धवट वाचलंय का आणि त्याचं कारण काय आहे? मुळात मी अर्धवट पुस्तक वाचलं नाही. त्याचं कारण हे आहे की माझा विषय जो आहे तो फार व्यापक आहे आणि त्या व्यापक विषयाला मला धरून नेहमी 4 ते 5 पुस्तकं घेऊन रेफरन्स करायची सवय आहे. त्यामुळे त्याला अर्धवट नाही म्हणता येईल. ज्या ज्या लेखकाचं जे घ्यायचं ते मी घेतलं त्या वेळेस. आमचे नोट्स बनवले. आम्हाला मीडियम्स नव्हते जास्त, त्यामुळे आम्ही नोट्स बनवून ते आमचेच नोट्स बनवले, आमचे पर्सनल नोट्स बनवून तसा अभ्यास केला. त्यामुळे अर्धवट म्हणता येणार नाही. त्या ऑथरचं जेवढं कॉन्ट्रीब्युशन आहे आणि गरजेचं आहे माझ्या विषयाशी धरून तेवढं मी नक्की वाचलं आहे. माझा दुसरा प्रश्न आहे सर तुमच्यासाठी. एखादं पुस्तक आपल्यासाठी खूप प्रेरणा देणारं ठरतं, असं तुमच्यासाठी कुठलं पुस्तक आहे आणि तेच का? अशी बरीच पुस्तकं असतात, पण जे मला एक वाचल्यानंतर खरोखर आपण ज्याला म्हणतो ना एक खंबीरपणा, मानसिक खंबीरपणाचं ज्याच्यामध्ये मला एक आपण म्हणतो व्यक्तिचित्रण दिसलं, ते म्हणजे गंगाधर गाडगेंनी लिहिलेलं लोकमान्य टिळकांचं दुर्दम्य. हे जे त्यांचं एक कादंबरीच आहे ती त्यांच्यावरती लिहिलेली. तर त्याच्यामध्ये ती टिळकांची मानसिकता आहे की कणखरपणे कुठल्याही परिस्थितीत उभं राहण्यासाठी बुद्धीचा वापर करून तुम्ही कसं त्याच्यावरती हे करता, ती मानसिकता फार चांगल्या रीतीने त्याच्यात आलेली आहे. त्यामुळे ते एक पुस्तक असं छान आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला एक असा जर्न मिळतो की तुम्ही कशा प्रकारे तुम्ही गोष्टी फेस केल्या पाहिजेत कुठल्याही प्रकारच्या. पृथा, माझाही तुला तोच प्रश्न आहे की तुला असं कोणतं पुस्तक आहे जे प्रेरणा देणारं ठरलंय? मी वपू काळे यांचं ही वाट एकटीची पुस्तक वाचलं आणि त्याच्यातलं जे बाबीचं कॅरेक्टर आहे, बाबीचं जे पात्र आहे ते फार म्हणजे एक स्वावलंबी मुलगी आणि खूप कठोर अशी वागणारी. त्यामुळे मला वाटतं ते माझ्यासाठी खूप जास्त जवळचं आणि ती खूप प्रत्येक गोष्टींना खूप चांगल्या पद्धतीने आणि तिच्या विचारांसोबत ती त्यांना सामोरे जाते. त्यामुळे ते खूप जास्त माझ्यासाठी प्रेरणादायी होतं. मॅम, तुमच्यासाठी पण हाच प्रश्न आहे की कोणतं पुस्तक तुम्हाला प्रेरणा देणारं ठरलंय?
प्रेरणा देणारं असं बघा, माझं अभ्यासच मी सांगते तुम्हाला इतिहास आणि लॉचा आहे. माझे अभ्यासाची व्यापकता एवढी आहे की मी एका पर्टिक्युलर कॅरेक्टर किंवा एका पर्टिक्युलर बुक्सवर लिमिट राहूच शकत नाही. इट्स नॉट पॉसिबल. म्हणजे ऑथर्सचं तुम्हाला स्टाईल ऑफ लँग्वेज प्रेझेंटेशन वगैरे म्हणाल तर ते असे बरेच आहे की ज्यांनी इम्प्रेशन होते आपल्यावर. पण माझा अभ्यास नेहमी हा नॉलेज ओरिएंटेड राहिलेला आहे. सो आय ऑलवेज बिलीव्ह इन थर्स्ट ऑफ नॉलेज. आणि त्याच्यामुळे मी प्रचंड प्रमाणात वाचलेलं आहे. फक्त मला लँग्वेज अपिलिंग पाहिजे. दॅट वॉज द ओनली थिंग आय वॉज लुकिंग आउट. सो आय कांट रिअली सिलेक्ट ॲज वन पर्टिक्युलर पर्सन. म्हणजे बिपिनचंद्र पण आवडतं आम्हाला, ग्रोवर आवडतं, गांधी आवडतं, सगळं आवडतं, R.C. मुजुमदार आवडतं. म्हणजे हे सगळे म्हणजे आम्ही कोळून प्यायलेलो होते. महाजन आहे, E.D. महाजनचे बुक्स आहेत. यू जस्ट नेम इट, आय विल टेल यू अबाउट द रेफरन्स बुक मोर दॅन एनी अदर बुक्स. ओके. वाचन संस्कृती टिकून राहण्यासाठी अजून काय केलं पाहिजे असं शिक्षक म्हणून तुम्हाला वाटतंय? वाचन संस्कृती ॲज सच मी आता रोज मुलांना हँडल करते. आय फेस देम. आणि आमची ह्युमॅनिटीजची ब्रँच आहे. इथे रीडिंग इज अ मस्ट. what I am insisting to the student is that anything which is coming in front of you in black and white is not authenticated. You should see from which source it is coming. You should verify the sources. You should verify the authenticity. Even Wikipediaवर आहे तरी त्याला तुम्हाला क्रॉस व्हेरिफिकेशन करायलाच पाहिजे. And I tell my students to go in the library, search the books because they are there before the IT revolution came out. So you can always cross-verify the facts and then only believe it. Reading is just not reading black and white words. Reading goes along with understanding. तुमचा रीडिंगचा भरपूर इन्फ्लुएन्स होऊ शकतो मुलांच्या मानसिकतेवर. चुकीचं वाचल्याने चुकीचा इन्फ्लुएन्स होऊ शकतो. त्यामुळे करेक्ट रीडिंग अँड करेक्ट ऑथेंटिकेटेड रीडिंग इज अ मस्ट. दिस इज वॉट आय टेल माय स्टुडंट्स. की काहीही वाचू नका. जे गरजेचं आहे, जे व्यवस्थित आहे, जे अभ्यासपूर्वक लिहिलेलं आहे तेच वाचा आणि तेच बिलीव्ह करा. दे हॅव अ डिफरंट लेवल ऑफ चॅलेंजेस विच वी डू नॉट हॅव इन आवर जनरेशन. सर, तुम्हाला सुद्धा तोच प्रश्न आहे की वाचन संस्कृती टिकून राहण्यासाठी विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे किंवा विद्यार्थ्यांच्या पातळीवर हे सगळं करण्यासाठी शिक्षकांनी काय केलं पाहिजे किंवा पालकांची यामध्ये काय भूमिका असू शकते? मी ज्या विषयाचा शिक्षक आहे तो मुळातच तंत्रज्ञान विषयक हा आहे. त्यामुळे आमच्याकडे दर 2 वर्षानंतर तंत्रज्ञानाची वेगवेगळी पुस्तकं येतात. पण म्हणून काही गोष्टी ज्याला आम्ही कोर प्रिन्सिपल्स म्हणतो त्या बदलतात का, तर त्याचं उत्तर नाही असं आहे. आता दुर्दैवाने मुलांच्या बाबतीत असं होतं की ते नवीन नवीन गोष्टींच्या मागे असतात. माझ्या विषयाच्या बाबतीत म्हणजे माहिती तंत्रज्ञान आणि संगणकशास्त्र नवीन नवीन विषयांच्या विषय अभ्यास करण्याच्या ह्याच्यात असतात. आणि ते अनेक वेळेला त्यांची जी कोर प्रिन्सिपल्सची पुस्तकं असतात, आता काय त्याची आवश्यकता आहे, आता तर टेक्नॉलॉजी एवढी बदलली आहे, हे कशाला वाचायचं, ह्या गोष्टींमध्ये असतात. पुस्तक वाचणं किंवा विषयाच्या साठीचं पुस्तक वाचणं हा एक माझ्या दृष्टीने शास्त्रीय संगीताच्या अभ्यासासारखा प्रकार आहे. तुम्ही सोशल मीडियावरती येणारी जी काही पोस्ट असते ही कितीतरी पुस्तकांच्या रेफरन्सला कोळून बनवलेली असते, जी 4 लाईनमध्ये तुम्हाला देते. ती एखाद्या हिंदी चित्रपट गीतासारखी असते की ती आनंद देते तेवढ्यापुरते, पण त्याचं मूळ आलं कुठून हे शोधायचा जो हा असतो, एक प्रयत्न असतो, तो जेवढा तुमच्याकडे पहिल्यापासून असेल तेवढं तुमचं रेफरन्स टू कॉन्टॅक्ट देण्याची जी एक आपण मेंदूला जी एक आपण सवय लावतो ती चांगल्या रीतीने राहू शकते. त्यामुळे जी काही पुस्तक असतात, समजा तुमचा अभ्यास विषय असेल तर कोर ह्याच्यावरती म्हणजे कोर ग्रुपवरती फोकस करणारी पुस्तकं असतील ती कधी अर्धवट वाचू नये. त्याचे रेफरन्सेस तुम्हाला पुढे कुठल्याही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये विचारले जाऊ शकतात. हे विषयाच्या संदर्भात मी सांगतो. विद्यार्थी आणि शिक्षकांसोबत साधलेल्या या परिसंवादाबाबत आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मी साक्षी आणि माझ्यासोबत आहेत मृगा आणि कॅमेऱ्यावर आहे सूरज बंगाल. mahaMTB या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. थँक्यू.